एकदा स्वागत आहे सगळ्यांचं क्लोजअप हास्य सम्राट या कार्यक्रमामध्ये। आता हसा मराठीत मंडळी येतो आहे। आता पुढचा स्पर्धक मुंबईचा परेश दाभोळकर। दाभोळकर खूप पुढे गेला तुम्ही, प्रकल्प तसाच मागे राहिला, तुम्ही कुठे पुढे चालले? मैं तो दाभोळचा प्रकल्प थांबला तसं तुमचं नको थांबायला, दमदार परफॉर्मन्स द्या, धन्यवाद। झी मराठीच्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना, झी मराठीच्या या सर्व मालिकांची एवढी आवड निर्माण झालेली आहे, तुम्हाला सांगतो रसिक हो, पुढे येऊन एक युग असं येईल की ह्याच सर्व सिरियलचीच नावं आपल्या घरातल्या मंडळी नाही लहान लहान मुलं आपली ठेवतील आणि मग त्यानंतरचं जे काही चित्र असेल ते आपल्यासमोर उभं करण्याचा प्रयत्न करतोय। म्हणजे थोडक्यात सांगायचं तर मुलं एखादं टी व्ही चॅनलचा कॅमेरा जेव्हा आपल्या घरात येईल तेव्हा आपल्या घरातल्या मंडळींची ओळख कशी करून देतील? मुलं सांगतील हे आमचे पप्पा होम मिनिस्टर, ही आमची आई वादळवाट, हे आजोबा अवघाची हा संसार, ही आजी या सुखानो या, या आमच्या दोन बहिणी अवंतिका आणि अभिलाषा जुळ्या आहेत त्या, हा आमचा दादा असंभव, ही आमची ताई, ही दादाची बायको आमच्या वहिनी साहेब, आणि ती आहे ना ती आमची आत्या, तिचे मिस्टर ना हल्लीच अलीकडे वारले, अधुरी एक कहाणी। रसिको हो, पुढच्या युगामध्ये असं काही घडू शकतं कारण महिला काही करू शकतात। आजकाल पुरुष महिलांना जास्त घाबरतात। हल्लीचीच गोष्ट, माझ्या मित्राची बायको पुढे चालली होती, मित्र हातापाया पडत तिच्या मागण्यात चालला होता, बाई पाया पडतो असं करू नकोस, थांब जरा पुढे जाऊ नकोस, मी मागण्यात चाललो, म्हटलं काय रे वहिनी घर सोडून चालली, म्हणजे ते झालं असतं तर किती बरं झालं असतं, म्हटलं हा मग असं कशाला करतोयस, अगं बाई पाया पडतो पुढे जाऊ नकोस, मी म्हटलं काय जीव देते की काय, अरे ते झालं असतं तर तुला पार्टी नसती का दिली, म्हटलं अरे काय पण असं का मागं मागं चाललायस तिच्या, तू काय ऐकायला तयार नाही, ती काय थांबायला तयार नाही, म्हटलं अरे बाबा काय घडतंय नेमकं, कशाला एवढी वहिनीला रिक्वेस्ट करतोयस, त्यांनी सांगितलं अरे बाबा ती वट सावित्रीला वडाची पूजा करायला चालली आहे। आता या वट सावित्रीवर ना आठवलं, तुम्हाला सांगतो आजकालची वट सावित्री म्हणजे थोडीशी फॉर्मल नाही राहिलेली आहे, अगदी ॲडव्हान्स होत चाललेली आहे। फार पूर्वी काय होतं, मोठ्या वडाच्या झाडाजवळ सगळ्या महिला जमायच्या, पण आमच्या मुंबापुरीमध्ये वडाची झाडं कुठं शिल्लक राहिलेली आहेत, मग काय होतं टोपल्यांमधनं वडाच्या फांद्या घेऊन आमचे भैयाजी येतात आणि इमारतींच्या खाल्ला फिरतात, वडाचे फांदे 1 रुपया, वडाचे फांदे 1 रुपया, वडाचे फांदे 1 रुपया, वरना बिल्डिंगमधून वहिनी आवाज येतात ते मेल्या भैया कैसा दिया रे फांदी, 1 रुपया बहांजी 1 रुपया, या रुपयाची फांदी घेतात वर्षभर नवऱ्याला गुंडाळत बसतात। गावाला असं नसतं, तिकडे आशा उशाक बशा उटा बशा सगळ्या एकत्र येतात आणि आल्या रे आल्या की त्यांचं एकमेकीच्या साडीवर दागिन्यांवर कपड्यांवर एकदम परफेक्ट लक्ष असतं। आशा पटकन उशाला विचारते काय ग गळ्यातलं नवीन वाटतं, साडी पण नवीन सँडल पण नवीन, भाऊजीने नोकरी बदलली वाटतं लबाड, ती म्हणते छे ग ते मेले कसली नोकरी बदलतायत, मी भाऊजीच बदललेत। बरं एवढं आवरून ही मंडळी शांत बसत नाहीत, ह्याच्याही पुढे काही ना काहीतरी प्रकार असतात। तुम्हाला सांगतो जाऊन वडाच्या समोर उभ्या राहतात आणि प्रार्थना करतात, देवा वडा देवा वडा देवा वडा मला पाव, देवा वडा मला पाव, वडा पाव वडा पाव वडा पाव वडा पाव वडा पाव। तो बिचारा भटजी बसलेला म्हणतो अरे मी वडापावचं दुकान टाकलं असतं तरी 500 रुपयाचा धंदा केला असता। संध्याकाळी त्या वडामधनं मग आवाज यायला लागतो, सोडवा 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 सोडवा। गावातली काही बुजुर्ग जुनी जाणती माणसं जाऊन हिंमत करतात आणि तो धागा कापतात तर त्यातनं तो भटजी बाहेर आलेला असतो, त्याला पण धाग्यांसोबत गुंडाळलेला असतो। असो रसिक हो, ही तर गंमत झाली महिलांची, पण आजकाल महिला उत्तराला प्रत्युत्तर द्यायला सुद्धा घाबरत नाहीत। तुम्हाला सांगतो आमच्या इथं एक रेशमा नावाची मुलगी आहे, तिच्या अलीकडे पक्या नावाच्या एका मुलाने छेड काढली आणि छेड काढल्यानंतर त्या रेशमानी आणि रेशमाच्या बापानं त्या पक्याची जमके धुलाई केली। आता हीच गोष्ट आमच्या एका गायक मित्रांनी बघितली, आता त्याला हे झारेगामाचं वेड
तो गायक बनायला प्रयत्न करत होता पण ऑडिशन मध्ये सिलेक्ट नाही झाला त्यामुळे कायम गाण्यातूनच बोलत असतो. तर त्यांनी रेशमाच्या बापांनी पक्याची धुलाई कशी केली ते रेशमाच्या रेगानीच्या लावणीच्या चालीवर मला ऐकवलं. तुम्हाला ऐकवण्याचा प्रयत्न करतोय. तिकडे आम्ही गोड मानलंय तर तुम्ही गोड मानून घ्या. त्यांनी सुरुवात केली रेशमाच्या बापानं त्याच्या मोठ्या हातानं. रेशमाच्या बापानं त्याच्या मोठ्या हातानं कानाखाली न काशा काढीला नाक्यावरच्या पोक्याला रझोडीला. रेशमाच्या बापानं त्याच्या मोठ्या हातानं. रेशमाच्या बापानं त्याच्या मोठ्या हातानं कानाखाली न काशा काढीला नाक्यावरच्या पग्याला रझोडीला. जात होती वाटण ती तोऱ्यात ती तोऱ्यात आला पक्या तिच्या पुढ्यात पुढ्यात काढता छेड तिची बाप तिचा तापिला. काढता छेड तिची बाप तिचा तापिला कानाखाली न काशा काढीला नाक्यावरच्या पक्याला रझोडीला. पडताच त्याला त्या धोब्याची घडली रतल सात जन्माची. पडताच त्याला त्या धोब्याची घडली रतल सात जन्माची. र जन्माची छेड काढण्याचा हो नाद त्यान सोडीला. छेड काढण्याचा हो नाद त्यान सोडीला. केव्हा नाक्यावरच्या पक्याला रझोडीला कानाखाली न काशा काढीला. नाक्यावरच्या पक्याला रझोडीला कानाखाली न काशा काढीला. कसं काय वाटलं परफॉर्मन्स? वा मजा आली. परेशला कसं कुटुंबियांना आवडणाऱ्या मालिका कळल्या ना तसं आम्हाला आमच्या काही सूत्रांकडनं विशेष सूत्रांकडनं राजकीय पुढाऱ्यांना आवडणाऱ्या मालिकाही कळल्यात. म्हणजे नितीन गडकरी साहेबांना आम्ही सारे खवय्ये ही मालिका खूप आवडती असं म्हणतात. आणि मी सुद्धा ऐकलंय की आपल्या आबांना आर आर पाटलांना आपली होम मिनिस्टर खूप आवडते. विलासरावांबद्दलचा कोडवर्ड हल्ली काय माहित आहे का? काय काय मंत्रिमंडळामध्ये का हास्य सम्राट असा उल्लेख करतात. आता बघूया गुण किती मिळत आहे. मकरंदजी अनासपुरे गुण देत आहेत. 32 पर्यंत गुण मकरंदने दिलेले आहेत. आता नायगावकर साहेब गुण देतील. नायगावकरांनी सुद्धा 32 पर्यंत गुण दिलेले आहेत. धन्यवाद. महाराष्ट्राला राजकारणाचंही वावड नाही आणि विनोदाचंही नाही परंतु आमच्या या कार्यक्रमामध्ये फक्त असतो विनोद. इथे राजकारण नसतं, इथे असतं फक्त हास्य. कारण घेऊया एक छोटीशी हास्य विश्रांती.